कशा काय मंडळी, जेवणाची सुट्टी झाली इले घराकडे आणि मी मिनी ब्लॉगचं एडिटिंग नेहमी दुपारचाच करते आणि ऐसरच बसते तर बघू शकते बसते त्याचे मार्क झाले तर एडिटिंग तर आपला झाला आणि वाजले 1:22 तर इले वरच्या घराकडे तर आईन माका बांगडो दाखवून माझं मस्त स्वागत केलं आणि तिघांसाठी पण मस्तपैकी बांगडे भाजले आणि माका बोलली तुका दूध कोल्ड्रिंक आणलंय तर हातीत घेतले आणि मस्तपैकी पाठीमागच्या दरवाजा लिहिलंय तर तुम्ही पण पिऊ घ्या. तर मंडळी या जेवणासोबत भाज्याची पुडी आणि भाजलेलो बांगडो. तर आपण कामाक जग रवली फक्त 8 मिनिटं आणि कबूतर आमचा बाहेरनं असा फिराण इला ना का मस्त असं बसून आराम करता तर हातावर घेतले ना तर त्याचं मूड नाही होतं परत आतमध्येच गेला. तर म्हटलं आता कामावरती जाऊया आणि आज सुदैवान मस्त की पप्पा घराकडे होते तर माका भेटली कामावरती जाऊ आपल्या गाडी. तर मस्तपैकी कामावरती येऊन पोहोचले आणि मी असे करेक्ट कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर मुळदेमध्ये आणि आज मंडळी बाहेरनं कोणतरी लेक्चरर येऊचे होते तर चप्पल वगैरे माझा मस्त बाहेर काढले आणि मस्तपैकी वरचं हॉल ना असं सजवलेलं होतं. मग म्हटलं आपल्या कामावरती लक्ष देऊया आणि जसा लेक्चर संपला ना तसं वरती येईल आणि हॉल पण बंद करून टाकले आणि मंडळी वाजले 5:30. माझं घरात जाऊचं टायमिंग झालो आणि आज मोबाईलला लवकर बॅटरी उतरलेली तर म्हटलं चार्जिंग लावते. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.